आणखीन मुदतवरती किराणा पण पाहिजे होता, त्यांच्याजवळ झालं बाजारला गेलो नसल्या खराब झालेच, ह्या दोन राहिल्यात त्या पण खराब नको व्हायला, त्याच्यामुळे ही लाईटिंग काढलेली पर्यंत होतात माहिती नाही। मंगळवार आहे, मागच्या मंगळवारी ग्राहक जास्त झाले नव्हते, पावसाचं वातावरण काहीच नाही आहे पूर्ण। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती। आत्ता दुपारचे 2:45 झालेत, मी आत्ता बाजारातून आलो आहे, म्हणजे आज मुरगूडचा साप्ताहिक बाजार होता, आणखीन मुदतवरती किराणा पण पाहिजे होता, त्यांच्याजवळ झालं बाजारला गेलो नसल्यामुळे एकदम मार्केट आलं, त्याच्यामुळे वेळ झाला, तर आत्ता आम्ही करतो जेवणाला सुरुवात। संध्याकाळचे 4:58 झाले, तर जेवणाची थोडीफार तयारी झाली आहे, म्हणजे व्हेज जेवण पूर्ण कम्प्लीट झालं, नॉनव्हेजचं स्टॉक आता उकळतो, स्टॉक आल्यानंतर नॉनव्हेजचं पण जेवण होईल, म्हणजे 6:15 जेवण कम्प्लीट होतं आज। काल ग्राहक होते बऱ्यापैकी, जेवण पूर्ण संपलं होतं, त्यामुळे लवकर येऊन आज जेवण, पण लवकर म्हणजे 2:30 आम्ही जेवणाला सुरुवात केली होती, कारण बाजार होता भरपूर, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला, पण तेवढ्या वेळेत मॅनेज झालं, कंटिन्युअसली काम केलं। बाजार करता करता चिकन मटन दोन्ही पण घेऊन आलो होतो, त्याच्यामुळे सगळं मॅनेज झाला। तर आज आहे मंगळवार, बघूया आज ग्राहक होतात का नाहीत। आज सकाळपासून पाऊस नाही आहे, वातावरण आता थोडं थोडं पावसाचं झालं आहे, दुपारपर्यंत ऊनच होतं। तर आज फायनली मी माळा काढतोय, कारण पाणी आणि पावसाचे पाणी जे येते त्याच्यामुळे ही खराब झालेच, ह्या दोन राहिल्यात त्या पण खराब नको व्हायला, त्याच्यामुळे ही लाईटिंग काढलेली बरी, कारण आता सीझन येणार दिवाळी वगैरे, त्या टाईमला लाईटिंग पाहिजे, पावसाळ्यात एवढं मॅटर करत नाही। ही कुठे कुठेतरी कट पण होत आहेत, ही वायर येते कट झाली, या इथे पण थोडं कट झालंय, पूर्णच खराब व्हायच्या अगोदर काढलेली बरी। ह्या दोन माळा काढलेत आता बाहेरच्या, एक आहे ती खराब आहे ती राहू दे तशीच, दिसायला पण जरा बरं वाटतंय, म्हणजे काहीतरी डिझाईन वगैरे, आता इकडचं आणि इकडची भिंत पूर्ण रिकामी झाली आहे। सीझन चालू झाल्यानंतर परत लाईटिंग करायची, याच्यात थोडीशी अजून ॲड करायची लाईटिंग, आणि मग काहीतरी झगमगाट करायचा, पावसाळ्यापुरतं गप बसायचं, कारण नुकसान होणार, लाईटिंग बाहेर ठेवू शकत नाही। बोर्ड लावलेले आहेत, संध्याकाळचे आता 6:49 झालेत, लाईट्स वगैरे ऑन करायची अजून काही गरज नाही, कारण उजेड आहे अजून पण। आज ग्राहक कितपर्यंत होतात माहिती नाही, मंगळवार आहे, मागच्या मंगळवारी ग्राहक जास्त झाले नव्हते, पावसाचं वातावरण काहीच नाही आहे, पूर्ण ओपन आहे, आज सकाळपासूनच पाऊस नाही आहे, त्याच्यामुळे ग्राहक होण्याची शक्यता आहे, तरी सुद्धा बघू, पावसाचं काय कोणी सांगितलेलं नाही, पावसाळा चालू आहे, ढग पण आहेत थोडेफार, त्याच्यामुळे कधी पण पडायला चालू होऊ शकतो, त्याच्यामुळे काय भरोसा नाही, ग्राहक येतील नाही येतील, सगळं डिपेंड आहे आपल्या पावसावरती। रात्री 10:16 झालेत, आता रेस्टॉरंटमध्ये म्हणजे धाब्यामध्ये आपल्या एकही ग्राहक नाही आहे, आज ग्राहक थोडे कमी झाले, सुरुवात झाली लवकर, वाटलं होतं की आज बऱ्यापैकी ग्राहक होतील, कारण सुरुवातच लवकर झाली होती, 7:15 पहिला टेबल लागला होता, त्याच्यानंतर कंटिन्युअसली टेबल चालू होते, त्याच्यानंतर 10 म्हणजे आता 15 मिनटापूर्वी टेबल जो गेला त्याच्यानंतर ग्राहक नाही आहेत, जे झाले ते कमीच होते, पण ठीक आहे, इतर दिवसापेक्षा जे पूर्ण स्लॅग नव्हतं झाले तितके बरे झाले म्हणायचे। पावसाचं म्हटलं तर पाऊस अजिबात नाही आहे, आज सकाळपासूनच पाऊस पडलेला नाही आहे, त्याच्यामुळे ग्राहक होतील असं वाटत होतं, पण मागच्या मंगळवारी पण पाऊस नसतानासुद्धा कस्टमर आले नव्हते, आणि ह्या मंगळवारी पण नाही आहेत, मंगळवारी आठवडी बाजार असल्यामुळं थोडंफार मासे वगैरे हे सर मटण चिकन काही ना काहीतरी नॉनव्हेजचं पदार्थ घरी असतात बहुतांश, त्याच्यामुळे शक्यतो ग्राहक कमी असतील। असो आत्ता मी व्हिडिओ संपवतो, इथेच आवरलं आहे, आतलं क्लोजिंग वगैरे सगळं केले, थोड्या वेळानंतर आम्ही निघणार, आणि एक अर्धातच थांबणार,
11 वाजेपर्यंत आपला जो हॉटेलचा टायमिंग आहे तोपर्यंत, त्याच्यानंतर लाईट्स बंद करणार, आणखीन जायचं. क्लोजिंगचं वगैरे सगळं आवरलं आहे, एखादं ग्राहक आलं तर द्यायला काही अडचण नाही जेवण, तोपर्यंत बघू काय होतं ते. तर ठीक आहे, उद्या भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्तापुरतं गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या.